नमस्कार मित्रांनो, मी शंकर आणि तुम्ही पाहतात आपला यूट्यूब चॅनल रोमर शंकर. मित्रांनो, आता आपण आहोत आसनगाव स्टेशनला आणि आज आपण करणार आहोत एक सिक्रेट वॉटरफॉल. तर मित्रांनो, आपल्यासोबत काही मित्रमंडळी आहेत, तसेच पुढे गाडी आहे त्याच्यामध्ये पण आहेत. तर बघूया कोणता वॉटरफॉल आहे तो. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तर तुम्हाला समजेल वॉटरफॉल कोणता आहे. तो सिक्रेट वॉटरफॉल आहे, जास्त कोणाला माहिती नाही आहे. पुढे जायचं दादूस तुला, इकडे बघून बोल. मनालीला जायचं दादूला. आसनगावची मनाली आली आहे समोर. मित्रांनो, या वॉटरफॉलला येण्यासाठी तुम्हाला आवळे गावातून लेफ्ट मारायचं आहे. पहिला लेफ्ट मारला आवळे गावातला, त्या गावातून आपण सरळ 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 पुढे जायचं आहे. इकडे हा सिक्रेट वॉटरफॉल आहे. भूषण आहे, आम्ही कौसुबाई केला होता तेव्हापासून. मित्रांनो, ट्रेकला आपण सुरुवात केली आहे आणि दादूस आमचा बघा, दादूस पहिला शेती करायचा आणि त्याला इकडे आव्हान काढतायत ना. हा, ते बघा, हे बघा, अस्सल शेतकरी म्हणतात ना तो मित्रांनो हा. आणि फास्ट काम, असं नाही बायकांसारखं एक हाताने करतोय. छान आहे, पण हलकं येते खणायला, पाणी नसून पण. म्हणजे मी डोंबिवलीवरचे आहे भाऊ. मी हा, त्यांची शेती होती पहिली, हे आता करत नाही शेती तो. मित्रांनो, हे भात आहे ॲक्च्युली, आव्हान ह्याला म्हणतात. हे काढणार आणि दुसऱ्या शेतामध्ये लावलं जातं. ही प्रोसेस असते सगळी. बघा काय फास्ट काम चालू आहे बघा. शेतकरी राजा, होय बली राजा. थांब रे, मूठ पण दाखवतो बांधून. अर्ध काम नाही करत आपण, समजलं का? तुम्ही मूठ बोलता, काय बोलता? समजलं का? दाखव. हे झालं लॉक सिस्टीम. लॉक सिस्टीम, लॉकिंग दे. चला आता हजेरी. मस्त क्लायमेट आहे ते बघा. समोर माऊली किल्ला आहे आणि माऊली किल्ल्यावर पूर्ण असं ढग पूर्ण दाटून आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. मी शेती केली तर जाम मजा आली पण करायला. हो सर, थांबा. कोणत्याही ठिकाणी अनोळखी व्यक्तींसोबत ग्रुपने जात असताना महत्त्वाचे असते ती ओळख करून घेणे. ओळख करून झाल्यावर आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. मित्रांनो, इंट्रोडक्शनचा पार्ट झालेला आहे. आता आपण निघालो आहोत वॉटरफॉलच्या दिशेने आणि इथून 15 ते 20 मिनटाच्या अंतरावरती तो वॉटरफॉल आहे. इकडे येण्यासाठी तुम्हाला आवाळे गावामध्ये यायचं आहे आणि आवाळे गावामधून कुणाला तरी घेऊन पुढे तुम्हाला यायचं आहे, कारण हा वॉटरफॉल कुणाला माहिती नाही. कारण हे गावचे जे स्थानिक रहिवासी आहेत हा त्यांनी दाखवलेला वॉटरफॉल आहे. मित्रांनो, खालून बघा पावसाळी नदी वाहते. मच्छर आणि ते बाकीचे दुसरे जे कीटक असतात ते चावत आहेत. तर शक्यतो तुम्ही फुल स्लीव्स घालून पावसाळी ट्रेक करा. हे बघा समोर तिथे वॉटरफॉल आहे. तिकडे एक आहे, तिकडे एक आहे. आता कुठचा वॉटरफॉल आहे तो माहिती नाही आहे, बघूया आपण.
मित्रांनो हा आहे तो सिक्रेट वॉटरफॉल आणि हा मला वाटतं जवळजवळ 100-1 फूट उंच असेल आणि हा जे आपले सर आहेत त्यांच्या खाजगी जागेमध्ये आहे, त्याच्यामुळे हा कोणाला माहिती नाही आहे. तर इथे आपण रॅपलिंगचं सेटअप लावणार आहोत. हे सिक्रेट होतं, हे आम्हाला पण माहिती नव्हतं. तर म्हणजे आता फुल धमाल असणार आहे, कारण आपण इथं रॅपलिंग करणार आहोत. ते वरती रॅपलिंगचा सेटअप लावण्यासाठी वरती गेलेले आहेत, वरती रोप लावायला. वरती सेटअप रेडी झाला की आम्ही सगळे वर जाणार आणि मग तिथून मग रॅपलिंगची ॲक्टिव्हिटी चालू होणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you noticed too. Sneaking looks up and down from across the room. Damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you. चला मित्रांनो, आता ह्या रॅपलिंग सुरू झालेलं आहे. त्याआधी आपल्याला ही वाट पूर्ण करायची आहे आणि वर चढायची आहे. थोडीशी स्लिपरी आहे, ओढा आहे थोडासा तो. दगडी ठिसूळ झालेले आहेत. ॲक्च्युली माती ठिसूळ झालेली आहे, त्याच्यामुळे दगडी घसरत आहेत. दगडी ठिसूळ नाही झालेत. सांभाळून काय ठेवायचं आहे. पाऊस पडलाय आणि पाण्याचा फोर्स वाढलाय थोडासा. ATMचा पासवर्ड काय दादूस? काही ते पासवर्ड ठेवलंच नाही आईचं. असेच पैसे निघतात तुझे. म्हणून आता गणेशांचे सर कुठे गेले? तेच आहेत, तेच आहेत. बाप्पा. हाय गाईज, आता मी उतरत आहे खाली. मित्रांनो, आता मी रॅपलिंग करणार आहे. माझा नंबर आलेला आहे फायनली. गोप्रोचा थोडासा परत प्रॉब्लेम झालेला आहे. बरेच प्रॉब्लेम होतात गोप्रोचे. बघू, माउंट लावलं आहे मी, रिस्ट माउंट लावलं आहे, पण याच्याने कसं शूट येते माहिती नाही. इकडे 2 कॅमेरे सेटअप झालेले आहेत. खाली एक आहे
खाली मला वाटतं आयफोन आहे. बघू कसे फोटो भेटतात ते. चला मित्रांनो, आमच्या ग्रुपसोबत रॅपलिंग करता करता अजून एक मेंबर ॲड झाला आहे. तयारी चालू आहे त्याची. मित्रांनो, आपला मित्र तन्मय याचा ग्रुप म्हणजे गडवारीने हा ट्रेक अरेंज केला होता आणि सरप्राईज होता ॲक्च्युली, कारण वरती रॅपलिंगचा इव्हेंट होता. आम्हाला काय माहिती नव्हतं. आम्ही रात्री अचानकपणे तयार झालो. तर रॅपलिंगचा इव्हेंट आणि हा ट्रेक सक्सेसफुली पार पडलेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. यांनी तर मला वाटतं फर्स्ट टाईम, या दोघांनी फर्स्ट टाईम रॅपलिंग केलेलं आहे. अजून कोणी फर्स्ट टाईम केलं? फर्स्ट टाइम केलेलं आहे. म्हणजे बऱ्याच मेंबरने मी पण तर 1 2 3 4 5 हे सगळे मेंबर फर्स्ट टाइम करणार होते. अजून पण काही मेंबर नंतर जॉईन झाले आपल्याला. तर मला वाटतं सगळ्यांनी एन्जॉय केला असणार. केलं की नाही एन्जॉय? नक्की. मित्रांनो, तुम्ही पण एन्जॉय करत असाल व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.